जय हिंद मित्रांनो, MPSC नोट या आपल्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यशास्त्र या विषयावर काय केलं प्रश्नसंच आणि त्यावर असणारं स्पष्टीकरण आपण काय येथे घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुमच्या सर्वांना एक विनंती आहे की मित्रांनो, आपल्या चॅनलला म्हणजे MPSC नोट या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती नक्कीच कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व व्हिडिओला एक लाईकसुद्धा मारा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काय केले टॉपिक काय केले कवर केलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओचे जे प्रश्न असणार ते तुमच्या सर्वांसाठी फायद्याचे ठरणार आहेत. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारतीय संघराज्यातील राज्ये व त्यांची स्थापना वर्ष यांच्या काय अचूक जोड्या लावा. अचूक म्हणजे योग्य जोड्या लावा विचारले आपल्याला. तर बघा, डाव्या साईडला लिहिले राज्य आणि उजव्या साईडला लिहिले स्थापना वर्ष. तर बघा, मणिपूर डाव्या साईडला बघा राज्यांची नावे आहेत मणिपूर, हिमाचल प्रदेश, मिझोराम आणि नागालँड. तर मणिपूर हे राज्य कधी स्थापन झाले तुम्हाला माहीतच असं कदाचित. तर 1972ला स्थापन झाले. हिमाचल प्रदेश हे 1970ला झालं आहे. मित्रांनो, तुम्ही अभ्यास जर केला असेल तर तुम्हाला माहिती आहे की 1970ला झालं आहे. मिझोराम हे राज्य 1986ला झालं आहे आणि नागालँड 1963ला झालं आहे. असे तर याचे पर्याय कुठे आहे बघा. मणिपूर 1972ला कुठे आहे, पहिलंच पर्याय आहे. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. बघा, त्याच्यानंतर गोवा व दीव दमण जे बघा पोर्तुगीज गेले ते 1962 साली गेले. बघा, 12वी घटनास्थळी काय केलं त्यावेळी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा गोवाला दिला होता. बघा, इथे माहिती. तर बघा, या संघराज्याबद्दल आपण माहिती पाहू. बघा, स्वातंत्र्यानंतर देशी संस्थानाचे काय करायचं विलिनीकरण चालू असते. व्यवस्था काय करायचं विलिनीकरण चालू होतं. बघा, त्याचवेळी काय झालं, दक्षिणेतून एक मोठी मागणी उठली होती की स्वतंत्र राज्याची. त्याच्यामध्ये आंध्र प्रदेश हे काय होतं आघाडीवर होतं. म्हणून काय केलं सरकारने विविध आयोग नेमले. बघा, दर आयोग होता एक, JVP समिती होती. नंतर पजल आयोग महत्त्वाचा आहे बघा आपल्यासाठी, तो डिसेंबर 1953ला नेमला होता. जे आंध्र प्रदेश आहे बघा, ते कधी स्वतंत्र झालं पहिलं राज्य तर 1 ऑक्टोबर 1956ला. आणि आपलं जे बॉम्बे आहे ते 1956ला झालं. बघा, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. बघा, दुसरा प्रश्न, महान्यायवादी यांच्याविषयी चुकीचे विधाने ओळखा. इथं चुकीचं विचारलं आहे बघा. तर पर्याय बघा, कलम 76मध्ये त्यांच्या पदाची तरतूद करण्यात आली. दुसरा आहे, ते राष्ट्रपतींच्या मर्जीनुसार पद धारण करत नाही. संसद निर्धारित करीत असे परिश्रमिक प्राप्त होतात आणि ते केंद्रीय कॅबिनेटचे सदस्य नसतात. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे बघा. तर जे बघा ते केंद्रीय कॅबिनेटचे सदस्य नसतात हे बरोबर आहे. जे चौथा पर्याय आहे तो एकदम बरोबर आहे आणि त्यांची तरतूद आहे कलम 76नुसारच आहे. म्हणजे हे दोन काय झाले पर्याय बरोबर आहेत. हे दोन सोडून जे पर्याय असतील ते काय असणार आहेत. समजा हे दोन पर्याय काय आपण काय गाळून टाकू, हे ते हा काढून टाकला, नंतर सी पण इथंसुद्धा आहे आणि हे काय हे चुकीचे पर्याय निघत नाही. तर बघा, याचं योग्य उत्तर कोणतं आहे. यांनी काय विचारलं आहे, यांच्याविषयी चुकीचे विधाने ओळखा. सी नाही सॉरी, ए आणि डी निघतो. बघा, ए आणि डी. तर ए आणि डी सोडून असणार पण डी इथं आहे म्हटलं हा चुकीचं नसणार आहे आणि ए इथं चुकीचं नसणार आहे. मग त्याचं राहिलं कोणतं, डी तर इथं पण आहे हे चुकीचं नसणार आहे. मग राहणार कोणता, बी आणि सी हे काय असणार आहे चुकीचं विधान आहे. बघा, तर तुम्हाला माहिती महान्यायवादी याला अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया म्हटलं जातं, पद आहे. आर्टिकल 76नुसार त्यांचे काय तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, आणि याच्यासाठी जी पात्रता लागते ते काय आहे, तो भारताचा नागरिक असावा असं सांगितलं आहे. त्याने उच्च न्यायालयात 10 वर्षाचं जे वकिली केली त्याचा अनुभव असावा व ते राष्ट्रपतीच्या मर्जीनुसारच काय होईल ते सदस्य पद हे राहतं. बघा, आणि सर्वात मोठा भारतातील सर्वोच्च मोठा काय आहे कायदा अधिकारी, तुम्हाला सर्वांना माहीत असेल. याची नेमणूक व मर्जी कोणाच्यावर डिपेंड असते तर ती राष्ट्रपतीच्या
यांच्यावर डिपेंड असते. पण हे ज्यावेळी ते बैठक चालू असते बघा आतमध्ये संसदेमध्ये, त्यावेळी ते काही मतदान करू शकत नाही. फक्त संयुक्त बैठकीत सुद्धा भाग घेऊ शकतो किंवा जे बैठक आहे त्याच्यात भागसुद्धा घेऊ शकतो, पण मतदान करत नाही. तर महान्यायवादीबद्दल चुकीचा पर्याय निघतो तो कोणता? बी आणि सी हा पर्याय निघतो. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन पहा मित्रांनो. पहा हे तिसरा प्रश्न बघा. संविधान सभेविषयी योग्य पर्याय निवडा सांगितलं आहे. बघा त्याच्यात पहिला पर्याय 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेची पहिली बैठक भरली. दुसरा बी पर्याय बघा, केवळ 211 सदस्य बैठकीला हजर होते. तिसरा पर्याय डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची अध्यक्ष म्हणून निवड केली गेली. पर्याय बघा पहिला ए अँड बी, दुसरा आहे बी अँड सी, तिसरा आहे ए अँड सी, चौथा आहे ए बी सी. तर बघा इथे आपल्याला काय विचारलं आहे? योग्य पर्याय विचारलेला आहे बघा मित्रांनो. तर तुम्हाला याबद्दल थोडीफार माहिती असणंच कदाचित. तर बघा संविधान सभे याची बैठक कधी भरली होती? बघा तुम्हाला सर्वांना माहिती आहे 9 डिसेंबर 1946ला पहिली बैठक भरली होती. यांनी काय विचारलं? पहिली बैठक. तर हे काय आहे? एकदम एक्झॅक्ट उत्तर बरोबर आहे. म्हणजे ए असणार पर्याय कुठे आहे? हा आणि हा. हे काय झालं? उडालं आपल्याकडून. इथं काय म्हणजे हे नसणारच आहे. त्याच्यानंतर केवळ 211 सदस्य बैठकीला हजर होते असं सांगितलं होतं, आणि हे पण एकदम बरोबर आहे मित्रांनो, कारण 211 सदस्य बैठकीला होते. त्याच्यानंतर तिसरा पर्याय डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची अध्यक्ष म्हणून निवड केली गेली. तर बरोबर आहे हे पण, कारण अस्थायी अध्यक्ष म्हणून सुरुवातीला कोण निवडलं होतं? तर डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची निवड केली होती, पण ते तात्पुरते होते बघा. त्याच्यानंतर जे झाले बघा 11 डिसेंबर 1946ला ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष राहिले व HC मुखर्जी म्हणून काय संविधान सभेचे नंतर निवडले गेले. बघा 9 डिसेंबर 1946ला काय संविधान सभेची बैठक पहिली भरली होती, आणि त्या दिवशी काय झालं? मुस्लिम लीगने त्यावर बहिष्कार टाकला होता, कारण त्यांना पाकिस्तान निर्मितीवर काय करायचं होतं? जास्तीत जास्त भर द्यायचा होता. तर ही संविधान सभेची निर्मिती तुम्हाला सर्वांना माहीत असेल. जे कॅबिनेट मिशन आलं होतं बघा भारतामध्ये, कोणतं? जे कॅबिनेट मिशन आलं होतं भारतामध्ये, त्याच्या प्रस्तावानुसार नोव्हेंबर 1946ला काय झालं? संविधान सभेची स्थापना करण्यात आली होती. आणि त्याच्यात एकूण सदस्य किती होते? तर ते होते 389. त्यामध्ये 296 सीटे ब्रिटिश भारतामधले होते, आणि 93 सीटं जी होती ती संस्थानामध्ये होती. तर ती तुम्हाला माहीत असेल 296 ब्रिटिश प्रांत भारत, त्यामध्ये कोणकोणते प्रांत होते आणि जे संस्थाने होते बघा त्यामध्ये कोणकोणते होते. तर 292 सदस्य निवडले होते, त्यामधून 11 गव्हर्नर प्रांतातून आणि 4 मुख्य आयुक्त म्हणजे चीफ कमिशनरी प्रांत हे त्यावेळी होते. तुम्हाला माहीत असेल चीफ कमिशनरी प्रांत कोणकोणते आहेत? ते होते दिल्ली, अजमेर, कुर्ग आणि ब्रिटिश जे असणार बलुचिस्तान बघा आज पाकिस्तानमध्ये, ते सुद्धा भाग मोडत होतं. हे बलुचिस्तान आहे ना, ते पाकिस्तानी यावर काय केलं आहे? कब्जा केला होता, कारण त्यावेळी पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान प्रांत नव्हता असं स्पष्ट सांगितलं होतं, पण त्यांनी काय केलं? नंतर त्याच्यावर कब्जा केलेला आहे. त्यावेळी जी सदस्यांची निवड होती ती किती लोकांमधून होती? ती जवळजवळ 10 लाख लोकांमधून होती. तुम्हाला सर्वांना हे माहीत पाहिजे बघा. आणि जे बघा ब्रिटिश प्रांताचे वर्गीकरण केलं होतं बघा त्यावेळी समुदायाचे कोणकोणते घेणार, त्यामध्ये किती प्रांत केले होते त्यांनी? मुस्लिम, शीख आणि सामान्य असे काय केले होते? त्याचे वर्गीकरण करून ब्रिटिश प्रांताचे सीट त्यांनी निवडले होते. तुम्हाला माहीत पाहिजे. आता आपलं काय आहे? 9 डिसेंबर 1946 संविधान सभेची पहिली बैठक भरली होती, आणि यात 211 सदस्य त्यावेळी बैठकीला हजर होते. जे पाकिस्तानचे तिकडून सदस्य होते त्यांनी काही सरळ बहिष्कार टाकल्यामुळे ती संख्या कमी झाली होती. टोटल 389मधून. नंतर डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा काय झाले? अध्यक्ष म्हणून तात्पुरते निवडले गेले होते. एवढं तुम्हाला माहीत पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. त्याच्यानंतर पुढचा 4था क्वेश्चन आहे बघा. क्वेश्चन अचूक विधाने निवडा, म्हणजे अचूक म्हणजे बरोबर विधाने निवडा सांगितलं आपल्याला. तर पहिला बघा प्रश्नामध्ये पहिला पर्याय बघा, 3 जुलै 1947 रोजी माउंटबॅटन योजना जाहीर झाली. त्याच्यानंतर 22 जून 1947 रोजी भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारला गेला. तिसरा आहे मूलभूत हक्क
उपसमिती या समितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सदस्य म्हणून काम पाहिले. बघा, तुम्हाला याच्याबद्दल थोडंफार माहीत असेल. माउंटबॅटन योजना तुम्हाला माहिती आहे कशासाठी आली होती. माउंटबॅटन कशासाठी आला होता, ते भारताची जी फाळणी होणार आहे ती सुरक्षितरित्या होण्यासाठी किंवा व्यवस्थितरित्या व्हावी यासाठी ते स्वतः आला होता. त्यांनी राष्ट्रध्वज कधी स्वीकारला हे तुम्हाला माहीत असेल. तर आपण बघू. तर बघा, 3 जुलै 1947 रोजी माउंटबॅटन योजना जाहीर झाली. हे उदाहरण चुकीचं आहे बघा. तर कसं, तर बघा, जी माउंटबॅटन योजना झाली ती तुम्हाला सर्वांना माहीत आहे. 3 जूनला झाली. इथं काय सांगितलं आपण, 3 जुलैला विचारलं. मग हे काय झालं, चुकीचं. पहिला पर्याय काय झाला, चुकीचा झाला. म्हणजे हे पहिला उडाला, सर्व अचूक हा पण उडाला. कळालं का मित्रांनो. तर त्याच्यानंतर दुसरा पर्याय बघा, 22 जून 1947 रोजी भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारला. तर 22 जून 1947 रोजी भारताचा राष्ट्रध्वज हा स्वीकारला गेला नव्हता. तो कधी स्वीकारला गेला होता, कोणाला माहिती का? तर बघा, हा स्वीकारला होता 22 जुलैला स्वीकारला होता. जूनऐवजी जुलै बघा इथं, ध्यानात ठेवा. हे पण काय झालं, चुकीचं झालं. सुद्धा पर्याय उडाला. म्हणजे तिन्ही पर्याय उडाले. मग आपला राहिला कोणता, चौथा. असं पण उत्तर निघते. आणि जे मूलभूत हक्क उपसमिती याचे जे होते सदस्य तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. तुम्हाला मूलभूत हक्क अधिकार व अल्पसंख्याक समिती माहिती, सरदार पटेल यांच्या अंडर होती. तर त्याची जी उपसमिती होती त्यामध्ये सदस्य म्हणून कोण होतं, डॉक्टर BR आंबेडकर होते. आणि जे मसुदा किंवा प्रारूप समिती म्हणतो आपण, त्यामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते याचे, मसुदा समितीचे. आणि जे संघ समिती बघा, संघाचे अधिकार, त्याला नेहरू हे होते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जवाहरलाल नेहरू हे अध्यक्ष होते. आणि संघाचे जे संविधान समिती बघा, त्यामध्ये नेहरू हे सुद्धा होते. हे तुम्हाला सर्वांना माहीत असेल. तर पाहूया पुढचा प्रश्न. तर या पुढचा प्रश्न आहे बघा, जो 6वा आहे. तर मूलभूत कर्तव्याविषयी विचारलेलं आहे बघा. तर आपण या क्वेश्चन पाहूया. तर बघा, प्रश्न आहे, मूलभूत कर्तव्याविषयी अयोग्य निवडा सांगितलं आहे. म्हणजे चुकीचं सांगा याच्यामधलं, तुम्हाला कळलं नसेल. तर पर्याय बघा, पहिला आहे मूलभूत कर्तव्य काय आहे, भारताच्या मूळ घटनेत यांचा समावेश होता. दुसरा आहे कलम 51A मध्ये कर्तव्यांची तरतूद आहे. तिसरा पर्याय, सुवर्णसिंह समितीने 8च कर्तव्यांची शिफारस केली होती. तर वरीलपैकी कोणते विधान सत्य नाही, किंवा काय विचारलं त्यांनी पुन्हा एकदा, अयोग्य निवडा विचारलं आहे. म्हणजे वरीलपैकी कोणतं विधान सत्य, खरं नाही बघ, कोणतं चुकीचं आहे, म्हणजे याचा अर्थ काय, चुकीचं कोणतं आहे असं विचारलेलं आहे. तर पर्याय बघा, पहिलं आहे फक्त C, दुसरं आहे फक्त A, तिसरं आहे फक्त B, आणि चौथं आहे A and C. आपल्या यापैकी याच्या सत्य नाही म्हणजे चुकीचं सांगा. तर आपण पाहूया. तर बघा, पहिलं काय आहे, भारताच्या मूळ घटनेत याचा समावेश होता. हे काय चुकीचं आहे, मूळ घटनेत समावेश याचा नव्हता. म्हणजे पहिला काय विचारलं आहे आपल्याला, काय विचारलं आहे, सत्य नाही, चुकीचं सांगा. म्हणजे हे काय पहिलं चुकीचं निघलं आपल्याला, कळलं का, अयोग्य सांगितलं आहे ना, तर चुकीचं सांगायला विचारलं आहे. नंतर कलम 51A मध्ये कर्तव्यांची तरतूद आहे विचारलं, हे योग्य आहे, हे काय चुकीचं नाही आहे, एकदम हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. नंतर सुवर्णसिंह समितीने 8च कर्तव्यांची शिफारस केली होती, हे पण एकदम बरोबर आहे. म्हणजे यापैकी कोणतं चुकीचं आहे, सत्य नाही विचारलं आहे, तर ते चुकीचं कोणतं आहे, तर हे फक्त दुसरं, म्हणजे हे राहिला फक्त कोणता, फक्त विचारलं आहे. तर बघा, तुम्हाला माहिती असेल मूलभूत कर्तव्य हे कधी आलेले आहे माहिती का, ज्यावेळी 1976 मध्ये काँग्रेस पार्टीने काय केलं होतं, म्हणजे जे 75 व 77च्या दरम्यानचा जो काळ आहे राष्ट्रीय आपत्कालीन परिस्थितीचा बघा, त्यावेळी काय झालं, काँग्रेस पार्टीने सरदार सुवर्णसिंह समितीची एक स्थापना केली होती. ती कायसाठी केली होती, तर मूलभूत कर्तव्ये आणि आवश्यकता त्यावर रिपोर्ट द्यायला सांगितलं. म्हणजे काहीतरी मूलभूत कर्तव्य असावे देशाबद्दल, तर ते सांगितले होते. तर त्या समितीने काय केलं होतं, सुवर्णसिंह समितीने
महत्त्वपूर्ण समिती होता महत्त्वपूर्ण समिती होती बघा. त्यांनी काय सांगितलं की जे संविधान आहे त्याला काय करावं, वेगळं स्थान द्यावं आणि मूलभूत अधिकाराबरोबर काय कर्तव्याचे पालनसुद्धा गेलं पाहिजे म्हणून यावेळी सांगितलं होतं बघा. आणि त्या शिफारशी काय झाल्या, काँग्रेसने स्वीकारल्या होत्या. आणि त्यानुसार 1976ला काय केली, 42वी घटनादुरुस्तीने काय केलं, भाग 4मध्ये 51A अंतर्गत जोडलं होतं. पण तिथे महत्त्वपूर्ण असं की स्वर्णसिंह समितीने फक्त 8च मूलभूत कर्तव्यांची यादी सांगितली होती. किती? तर स्वर्णसिंह समितीने काय सांगितलं होतं, 8च कर्तव्यांची यादी सांगितली होती. पण जे 42वी घटनादुरुस्ती झाली बघा, कधी झाली, 1976ला. त्यानुसार काय केलं, 10 कर्तव्यांची यादीही जोडली. आणि जे दुसरं एक्स्ट्रा आहे बघा 11वं, तर ते 2002ला मूलभूत कर्तव्यामध्ये जोडलं बघा. हे तुम्हाला माहीत असेल. तर यांच्या मूळ भारतीय घटनेत त्यांचा काय होता, समावेश नव्हता, हे ध्यानात ठेवा. तर असे आपले इथे काय झाले, जे ट्रायल बेसवर आपण काय केलं, प्रश्नसंच घेऊन आलो होतो, तर ते इथे संपले बघा. तर आपण जे येणार पुढचे लेक्चर आहे यापेक्षा थोडे जास्त प्रश्न घेऊ, 10-10, 20-20चे प्रश्न घेऊ आणि त्याच्यावर असणारं स्पष्टीकरण सब्जेक्टनुसार आपण व टॉपिकनुसार घेत जाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला अजून काही चुकीचं वाटलं या व्हिडिओमध्ये तर नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून ती दुरुस्त केली जाईल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला जर नवीनच भेट देत असाल तर तुम्हीच आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता व शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून याची नोटिफिकेशन घेऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.